हाय फ्रेंड्स, आज मी बनवते जवळा। त्यासाठी पातेल्यामध्ये तेल गरम झाल्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे। तसेच त्यामध्ये मिरची टाकून छान परतून घ्यायचं आहे। कांदा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून मिक्स करायचे। नंतर आपले मसाले घालायचे। मसाले घालून झाल्यानंतर टोमॅटो मऊ झाल्यावर त्यामध्ये कोकम आणि भिजत टाकलेला सुका जवळा त्यामध्ये घालून परतून घ्यायचे। नंतर त्यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचे। तर ही बघा भाजी आपली तयार झाली। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू